सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये। तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याला शेअर पण करा जे तुमचे आवडते आहे, फॅमिली, फ्रेंड्स, रिलेटिव्स अँड एव्हरीवन। तर आणि चॅनलला सबस्क्राईब करा। ओके, तर व्हेरी गुड मॉर्निंग। सकाळची सुरुवात झालेली आहे, मस्तपैकी गरमागरम अद्रक टाकलेला चहा तयार आहे तुमच्यासाठी, तर नक्की या चहा घेण्यासाठी। आणि हे बघा, हे मी आणि समरचे पप्पा जे आहे ते आम्ही दोघे चहा घेणार आहे आता सकाळी सकाळी। आंघोळ केले, सगळं झाले की पूजा झाली की आधी चहा पाहिजे, त्याच्यानंतर मग पुढचे कामं। आज सकाळी सकाळी एवढं म्हणजे आपल्याला माहिती आहे की सकाळी मला 8:15 वाजता निघावंच लागतं, तर एवढी घाई होती तरी पण मुलांना छोलेची भाजी खायची होती। म्हणजे किती विचित्र आहे, विचित्र काहीच नाही आहे, मुलं आहे त्यांचे एक्सपेक्टेशन्स असतात, त्यांना काहीतरी रोज नवीन भाजी खाऊ वाटतं। तर ॲक्च्युली हा छोलेची भाजी बनवायची आहे सकाळीमध्ये म्हणजे खूप जास्त हॅक्टिक होऊन जातं, कारण थोडंसं प्रोसिजर ह्याचं जास्त असतं नॉर्मली जे आपण भाजी बनवतो त्याच्यापेक्षा। तरीही मुलांना खायचं होतं म्हणून मला मग काही ऑप्शन नव्हतं, नाही जर बनवलं तर मग रोज तेच ऐकावं लागणार, नाही बनाया। त्याच्यामुळे म्हणलं की चला काहीतरी बनवून देऊया मुलांसाठी, त्यांना छोलेची भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे हा बनवलेला आता। आणि तुम्हाला पण नक्की आवडणार, तुम्ही एकदा ट्राय करा रेसिपी, म्हणजे खूप छान लागतो आणि माझी पण ही फेवरेट भाजी आहे। तर एकदा नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हीही स्वतः घरी ट्राय करा, एकदम टेस्टी खूप छान होते। तर सर्वात आधी ही छोले जे आहे ते थोडंसं इन शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते। छोले म्हणजे जे मोठे चणो, काबुली चना ज्याला आपण म्हणतो, तो रात्री भिजू घालायचं आणि रात्री भिजू घालायचं आणि सकाळी त्याला कुकरमध्ये शिजून घ्यायचं आहे आपल्याला। आणि जे मटेरियल्स लागणार आहे ते पण काही जास्त नाही लागत, खूप कमी लागतो। तर हे बघा, हे मी शिजून घेतलेलं आहे छोले, आणि छोले शिजून घेतल्यावरती आता अर्धा काम झालेलं आहे। आणि आता जे मेन पार्ट आहे ते आपल्या फोडणी द्यायचं आहे। तर जसं नॉर्मल आपण भाजीला फोडणी देतो, तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर हे आहे आपलं कांदा जे आपण खिसून घेणार आहे, कट करून नाही टाकायचं आहे, खिसून टाकायचं आहे। तर हे कांदा खिसून मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे कढईमध्ये। आणि आपण ह्याच्यामध्ये खोबर टाकतो, खोबर जे खिसलेला खोबर असतो ते पण मी ह्याच्यामध्ये टाकते। कांदा टाकल्यावर, कांदा थोडासा लाल झाल्यावर खोबर टाका, किंवा आधी खोबर टाकून खोबर थोडंसं लाल झाल्यावर कांदा टाका, काही चालेल। त्याच्यानंतर आपल्याला मग टाकायचं आहे, आपण खोबर टाकलं, कांदा टाकला, अद्रक लसूणचा त्याच्यामध्ये पेस्ट आपण टाकतो। तर हे सगळ्या जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर थोडंसं ह्याला ग्रेव्ही कलर यायला पाहिजे, असं थोडंसं रेडिश कलर यायला पाहिजे, म्हणजे जसे की जे हे छानपैकी तळलं गेले आहे। आणि त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे, ह्याच्यामध्ये आहे तर टाका, नाही तर ऑप्शन आहे, ते ऑप्शनल आहे, तर तुम्ही नाही टाकलं तरी काय हरकत नाही आहे, ठीक आहे। तर ते सगळं टाकून त्याला मस्तपैकी छान हलवून घ्यायचं आहे। आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे टोमॅटो। तर टोमॅटोमुळे ही भाजीला थोडंसं घट्टपणा येतो। आपण ह्याची ग्रेव्ही करून पण टाकू शकतो, पण हे पण एक नवीन तुम्ही जर ट्राय करा, जर तुम्ही हमेशा ग्रेव्ही यूज करताय तर हे पण एकदा ट्राय करा, खूप छान लागतो। तर टोमॅटो आता आपल्याला पटपट भाजी बनवायची आहे, पटपट टोमॅटो सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून मी मीठ टाकते, म्हणजे जेणेकरून आपले जे टोमॅटो आहे लवकर भाजले जातील छान। तर ह्याच्यामध्ये मी मीठ आणि हळद टाकते, म्हणजे लवकर टोमॅटो नरम पडतील आपले। तर छान ही भाजी आपली तयार झालेली आहे। ह्याच्यामध्ये आपण मीठ, हळद, टोमॅटो सगळं टाकलेलं आहे। आणि ह्याच्यामध्ये टाकता आधी आपण हिरवी मिरची नाही, म्हणजे लाल मिरची पावडर टाकायची ह्याच्यामध्ये, हिरवी मिरचीपेक्षा लाल मिरची, आणि थोडं जर तुम्हाला वाटलं तर कश्मीरी लाल मिर्च तुम्ही नक्की टाका, जेणेकरून आपली भाजीला लाल कलर येतो एकदम छान असं। कश्मीरी लाल मिर्च हा कलर येण्यासाठी वापरला जातो प्रत्येक भाजीमध्ये, सांबारमध्ये, असं भाज्यामध्ये, तर तुम्ही असेल तर यूज नक्की करा, खूप छान कलर येतो त्याच्याने। आणि ह्याच्यामध्ये आता ही मी टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट, तर जेणेकरून की भाजी जी आहे आपली घट्ट होती आहे, अशी घट्ट भाजी,
म्हणजे की पातळ नाही होत ते, नाही तर पाणी पाणी लागतो. त्याच्यामुळे मी थोडंसं टाकतेच त्याला. अशी एकदा नक्की ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागतो भाजी. आणि ह्याच्यानंतर आपले टाकलेले आहे छोले. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा ॲड करायचा जर तुमच्याकडे गरम मसाला म्हणजे जो आपला काळा मसाला असतो तो टाका. ते नाही आहे मॅगी मसाला टाका. ते नाही आहे मिसळ मसाला टाका. ते नाही आहे पावभाजी मसाला टाका. कोणतेही मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड ऑन करू शकतो. आपलं जे नॉर्मल घरचं काळा मसाला आहे तोही तुम्ही ॲड ऑन केला तरी काय हरकत नाही आहे. तर ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मिसळ मसाला. कोणतेही मसाला ॲड करा, छानच लागणार आहे ते. तर ॲक्च्युली काळा मसाला माझ्याकडे संपलेला आहे. आता मी उन्हाळी जेव्हा बनवते मटेरियल तर त्याच्यामध्ये मी सगळं मसाले वगैरे पण बनवणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओ आपण मापासोबत बघणार आहे की मसाला जे आपण काळा मसाला बनवतो घरी त्याचं काय प्रमाण आहे, सगळ्याच गोष्टी मी शेअर करणार आहे. तर आता सध्याला तर मसाला माझ्याकडे संपलेला आहे, त्याच्यामुळे मी मिसळ मसाला ॲड केलेला आहे. तर आता भाजी तर झालेली आहे आणि आता बनवूया मस्त गरमागरम चपाती. माझ्या मुलांना खूप जास्त आवडतो ही भाजी, त्याच्यामुळे चपाती पण जास्त लागते. एखादी भाजी जर मुलांना आवडत असेल तर चपाती जास्त बनवावं लागतं आपल्याला, आणि तीच एखादी भाजी नाही आवडत असेल तर मग खात नाही मुलं, थोडंसं हे होऊन जातं. त्याच्यामुळे मुलं खायला पाहिजे आवडीनं अशीच भाजी मी काहीतरी बनवत राहते जे त्यांना आवडते, म्हणजे तरच ते जेवतात व्यवस्थित, नाही तर मग जेवण करत नाही. तर आता मस्त मी चपाती बनवते गरमागरम. आणि छान चपाती, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल चपातीमध्ये तर त्याची पण आपण व्हिडिओ पर्सनली मी शेअर करते तुमच्यासोबत. पीठ मळण्यापासून ते चपाती करेपर्यंत तुम्हाला जसं वाटत असेल त्या सगळं टिप्स आपण शेअर करूया तुमच्यासोबत. तर आता ही गरम चपाती बनवलेली आहे आणि त्या दिवशी मग त्यांनी दूध बिस्किट न खाता उठले की ब्रश केले आणि जेवायला बसले होते. म्हणजे एवढी त्यांना आवडते ती भाजी. नाहीतर रोज मग दूध बिस्किट पाहिजेलं सकाळी जेवण करून, मग नंतर मग त्यांनी दूध बिस्किट खाल्ले होते. तर असं काही मुलांना जे आवडते, जे स्वयंपाक त्यांना आवडतो तेच बनवा कदाचित, जेणेकरून मुलं पोट भरून जेवतील. कारण मुलं जर जेवले तरच मग आपल्याला वाटतं की हां काहीतरी बनवलेलं आहे, नाहीतर मग मुलांची नाटके आपल्याला माहिती आहे. तुमच्या घरी जर मुलं असले तर की कसे त्यांचे नाटके राहतात. तर नक्की ट्राय करा, भाजी खूप छान लागते. आणि सगळ्याच्या धावपळीमध्ये ॲक्च्युली मला तेवढं व्हिडिओ प्रॉपर शूट करणं होत नाही, मग जिकडं जागा भेटली तिकडं मी हे करून टाकते. आता ही बागा आपली मस्त शिजलेली आहे आणि श्री समर्थ अजून झोपलेलेच आहे. माझं स्वयंपाक पूजा सगळं झालेलं आहे, फक्त बेडरूम आवरणं तेवढं बाकी होतं. कारण की मुलं झोपलेले राहतात, मग मी बेडरूमचं दार लावून देते. कारण दिवसभर तर झोपत नाही, 12 ते 6 6:30ची त्यांची शाळा राहते. मग त्यांना दिवसभर झोपायला वेळ भेटत नाही आणि ते झोपत पण नाही. त्याच्यामुळे सकाळी थोडंसं उशिरा झोपू द्यायचं त्यांना, असं वाटतं मला. म्हणून मी बेडरूमचे जे दार आहे ते उघडतच नाही, जेणेकरून त्यांना डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे म्हणून. आता हे 8 वाजलेले आहेत म्हणून मी पटापट आवरते, कारण दुसरं सगळं तर काम झालेलं आहे, फक्त बेडरूम आवरायचं बाकी आहे माझं आणि कपडे धुवायचे तेवढे बाकी आहे. त्याच्यामुळे मग पटपट आवरून घेते, म्हणजे मग मला पण कपडे धुवून जायला बँकेला मी तेवढी फ्री होऊन जाईल. त्याच्यामुळे आता हे आवरलं गेलेलं आहे. आता ही भाजी गादी आहे त्याचं कवर मला शिवायचं आहे. त्या सगळ्या गोष्टी पण मी घरी करणार आहे. बघूया तोपर्यंत काय काय करणार आहे, मी सगळंच करणार आहे. तर आता हे सकाळी ॲक्च्युली ज्या दिवशी वेगळं काहीतरी करायचं असतो त्या दिवशी खूप उशीर होऊन जातो मला आणि मग कामं होत नाही माझे पटपट. आणि सकाळी लिटरली जाग यायला थोडंसं हे होऊन जातं, मला उठू वाटत नाही दिवसभर धावपळीमध्ये हे करून. तरी मग जेव्हा असं वाटतं की नाही उशीर झालेला आहे, मग पटपट कामं चालतं आपल्याला. आणि मेन म्हणजे मुलांचाच असतो आपलं जेवणाचं, किती असले तर त्यांना पाहिजेलच जे त्यांना आवडतं ते. तर हे एवढं घर मी पटकन झाडून घेतलं की त्याच्यानंतर मग बेडरूम आवरलं गेलं. परत इकडं मुलांनी जेवण थोडंसं घाण केला होता, परत मी एकदा झाडून पुसून घेते, म्हणजे तेवढंच छान वाटतो, मग घर आपलं क्लीन वाटतो. मग परत इकडचं झाडून मग मी पुसलेलं आहे परत इकडेचं घर. मग तो 1-2 वेळा होऊन जातो जाईपर्यंत. मग एवढं आवरलं गेलं की मग जायला पण आपल्याला छान वाटतं घरचं सगळं काम करून. तर थँक्स फॉर वॉचिंग, टेक केअर, बाय बाय, गॉड ब्लेस यू.